नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल सौंदर्य डिझायनरमध्ये स्वागत आहे। आजच्या व्हिडिओमध्ये सध्या जी ट्रेंडला चालू असलेली रफल स्लीव्ज ती स्टिच करायची आहे। तर त्यासाठी आपल्याला असा चौकोनात कपडा घ्यायचा, चौकोनात नाही, त्याचं मी मेजर तुम्हाला सांगते कसं घ्यायचं। हा पूर्ण ओपन आहे, अशा प्रकारे असा 13 इंच आहे इथपर्यंत। आणि मग मी तो फोल्ड करते, मधोमध फोल्ड केला की एका बाजूला 7 इंच घ्यायची, या बाजूला घ्या नाही तर या बाजूला घ्या, कोणत्याही बाजूला 7 इंच घ्यायचं। डबल फोल्ड आहे कपडा, 7 इंच एका बाजूला आणि एका बाजूला 4 इंच, अशा पद्धतीने तिथे मार्किंग करून घ्यायची। आणि हा असा तिरपा कपडा कटिंग करून घ्यायचा। अशा पद्धतीने हा कपडा आपण कटिंग केला, इकडनं 7 इंच इकडनं 4 इंच। मग हा कपडा ज्या बाजूनी 7 इंच होते आपण घेतलेले, त्या बाजूनी अशी फोल्ड करून टिप टाकून घ्यायची पूर्ण।